परत आज आपण मी ॲग्रोहायटेक कोरेगाव श्री डोले साहेब यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती आहोत. श्री डोले साहेबांनी या ऊसाच्या प्लॉटचं 120 टनाचं टार्गेट ठेवलेलं होतं. त्यानुसार आपण आज जी ऊस तोड चालवली आहे त्या चालू ऊसाच्या तोडीमध्ये आपण ह्या ऊसाची संख्या कांडीतील अंतर पाहणार आहोत. आता मी तुम्हाला कांड्या मोजून दाखवत आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 आणि ही 50वी कांडी आहे. एका ऊसाला 50 कांड्या असून आत्ता अजून 2-3 कांड्या वाढतील एवढी अजून त्याला ग्रोथ आहे. तरी साहेबांचं जे टार्गेट होतं 120 टनाचं त्यापेक्षा हा आपल्याला अधिक उत्पन्न देईल अशी आपल्याला इथं तुम्हाला ऊस पाहून लक्षात येईल की याचं उत्पादन 120 टनापेक्षा जास्त मिळेल.